माझगाव ग्रामस्थांनी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना आज घेराव घातला। ग्रामस्थांच्या दणक्यानंतर तात्काळ वीज पुरवठा सुरू करण्यात आला। रात्र झाल्यानंतर विजेचा लपंडाव सुरू होतो। 1.5 महिने हा लपंडाव असाच सुरू आहे। कालपासून तब्बल 1.5 दिवस गावात लाईट नसल्याने माझगाव ग्रामस्थ आक्रमक झाले। अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू आहे असा आरोप ग्रामस्थांनी केला। तात्काळ वीज पुरवठा सुरू करा अन्यथा आंदोलन करू असा इशारा यावेळी ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना दिला आहे। ग्रामस्थांच्या मोठ्या संख्येमुळे सावंतवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते। माझगाव सरपंच दिनेश सावंत यांच्यासह अवी पडते, रुपेश नाटेकर, बाळा वेजरे, संजय माझगावकर, प्रसाद सावंत, बंटी कासार, प्रशांत मोरजकर, सुदेश माळकर, जितेंद्र नाईक यांच्यासह माझगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। मी सरपंच म्हणून बोलतोय। मला विक्रांत सावंत यांनी पाठवलेलं आहे। ते संजीव परब माझ्यावर आत्ता भेटून गेलेत। दिनेश काय तुला बोलायचं आहे ते तूच बोलून घे त्यांच्याबरोबर। आज आमच्याकडे नाही म्हटलं तरी 2 महिने लाईट जात आहे। नाही म्हटलं तरी लपंडाव खेळत आहेत ते लोक। नाही म्हटलं तरी 12च्या नंतर लाईट जाते ना रे। 12च्या नंतर आमच्याकडे लाईट जाते आणि 12च्या नंतर लाईट जाऊन ही लोक काही लक्ष देत नाही ह्या गोष्टीवर। ह्यांनी आमच्याकडे इतकं हे केलंय, दुर्लक्ष केलंय। ह्या दुर्लक्षावर त्यांच्यानी लक्ष द्यायचा आणि आमचं मागणं आम्ही जे बोलतोय त्यांचा करून करायचं। त्यांच्यानी आमची जी लाईट जाते आहे त्याच्यावर त्यांच्यानी आम्हाला काय तर कायमस्वरूपी लाईट चालू करून द्यायची एवढं आम्ही मागणं आणि माझगावसाठी कायमस्वरूपी आम्हाला वायरमन पाहिजे। काल गुलाबी तिट्टा येते वायर पडून सुद्धा यांनी 1.5 तास यांना फोन करत होतो, कोणी फोन रिसिव्ह केला नाही। ते 272040 हा नंबर, त्यानंतर 272048ला कॉल केल्यानंतर 1.5 ते 2 तासानंतर यांनी तिथे वायरमन पाठवलेत। तोपर्यंत कोणतरी तिथे शॉक लागून अडकला असता। ते एवढी यांची दुर्लक्ष आहे तिथे माझगावमध्ये। म्हणजे काय करतो जबाबदार आम्ही वायरमनला पकडू। मिश्रा साहेब आणि वायरमन फोनच उचलत नाही असं आता आम्ही या साहेब मेन साहेबांकडे गेलो होतो। त्यांच्याने आता फोन केला 5 मिनिटात येतो। आता कमीत कमी अर्धा तास झालेला आहे। म्हणजे ह्याचा अर्थ काय म्हणजे आमच्याशी लपंडाव खेळतायत ते। नाही जर आता आले नाही तर आम्ही इथून हलणार नाही।